हॅलो फ्रेंड्स, आज मी तुम्हाला दाखवणार आहे मांदेलीचा चमचमीत असा सार। सारासाठी मी मांदेली साफ करून स्वच्छ धुवून घेतलेली आहेत। मसाल्यासाठी एक मध्यम आकाराचा नारळ मी खोवून घेतलेला आहे। 10 ते 12 लाल काश्मीरी मिरच्या पाण्यात थोडा वेळ मी भिजत घातल्या होत्या, अर्धा तास। त्यानंतर 1.5 चमचा धणे, अर्धा चमचा हळद, 5 ते 6 लसणीच्या पाकळ्या, एक छोटा कांदा आणि तिसळं घेतली आहे। तिसळांना त्रिफळही म्हणतात। हा मसाला मिक्सरमधून थोडे पाणी घालून एकदम बारीक वाटून घेतलेला आहे। कढईमध्ये 3 ते 4 चमचे तेल टाकून घेतले। तेल चांगल्या प्रकारे गरम करून घ्यायचं आहे आणि गरम तेलामध्ये वाटलेला जो आपला मसाला आहे मच्छीचा, तो मसाला टाकून तो व्यवस्थित परतवून घ्यायचा पहिला। आणि मग जसं पाहिजे तुम्हाला सार, जाड पाहिजे, पातळ पाहिजे, त्या प्रमाणामध्ये वरून त्याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे। सो एवढ्या वाटणामध्ये जवळजवळ 7 ते 8 वाट्या सार आरामशीर बनतो। मी पाणी टाकून व्यवस्थित ते मिक्स करून घेतेय। गॅस मध्यम आचेवरती आहे माझा, एकदम पण फास्ट नाही, एकदम पण स्लो नाही, एक मध्यम आच ठेवा गॅसची आणि व्यवस्थित मिक्स करून घ्या। उकळी आल्यानंतर मी त्याच्यामध्ये हा कोकमाचा आगळ टाकते। जर आगळ नसेल तुमच्याकडे तर कोकमही, तुम्ही अख्खी कोकमही टाकू शकता, चिंच टाकू शकता आणि चवीप्रमाणे मीठ, 1 ते 1.5 चमचा मीठ। तिखटाचं प्रमाण, मिठाचं प्रमाण हे तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता। सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतेय। या साराला उकळी आल्यानंतर मी त्याच्यामध्ये ही स्वच्छ धुतलेली मांदेली टाकते आणि 10-1 मिनिटं तसंच मध्यम स्लो थोडीशी आच करून व्यवस्थित साराला चांगल्या प्रकारे उकळी आणून द्यायची। एक छानसा वास सुटतो शिजल्यानंतर साराचा। आणि मी वरून कोथिंबीर टाकली आहे बघा याच्यामध्ये। एकदा मासे आतमध्ये टाकले की बिलकुल साराला हलवायचं नाही पळीने। अशा प्रकारे मांदेलीचा चमचमीत सार तयार झालेला आहे। नक्की करून बघा आणि तुम्हाला कसा हा सार लागला हा कमेंटमध्ये नक्की मला सांगा। सो व्हिडिओ पूर्णपणे पाहिल्याबद्दल थँक्यू। तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा।